बंद कर राज्याच्या संयुक्त तिलारी आंतरराष्ट्रीय प्रकल्पाच्या 6व्या कंट्रोल बोर्डाच्या बैठकीसाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. बैठकीच्या सुरुवातीला आपले अतिथी आणि जास्त पुढे हात आणू नका इथं पुढे चालेल. एकरी गणेशाची श्री गणेशाची मंगलमूर्ती राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस मी त्यांना विनंती करतो की त्यांचा शाळेचे आणि मंगलमूर्ती राज्य शासनाच्या वतीने दोन्ही मंत्रिमंडळाचा सत्कार Chandra, Secretary Irrigation from Goa, and other colleagues and my own colleagues. Sir, we have a very short, precise 4 slides.